तोकली गान कोणा चोयता अरे हांव सुर्या चोयतालो आता आलो नाचतालो. आता असलो होय सुर्या होय आगुस्तीन तू होय तोकली गान तू कोणा चोयत रे अरे चोंदरी मा चोयता मरे हांव चोंदरी मरेच हिंगा चोय मरे आत्ताच चोंदरी चोयले अरे तो सूर्या चोयतालो आणि तू चोंदरी मा चोयतालो होय. आणि मग काय तू हुया बकेत्रे चोया मरे अरे ही एक मरे आई हुई तुरे ऐकलं हे कोणाचे जाल्यार कोणांगले जाल्यार तियात्र न मग मुजी मोती तू माता कोणांगले जाल्यार सुर्या चोंदरी मानी नकेत्रे होय. मरे अरे सायमन गोसावी सागे तियात्रा नाव अरे होय आता कळलं होय कसली सांडोलो माझा घुसमत आहे रे माझी वाहा बरे तियात्रा होय, होय, होय. सांडोलो सूर्य चोंद्रीम आणि नखेत्रा ओ तियात्र सायमन गोसावी गेलो ओ तियात्र जातलो एप्रिलाचे 5 तारखे साऊथ हॉल फेडरेशन हॉलान 2 शो ओडेचक आणि 6:30 त्याच बरोबर 6 तारखेर आयतारा दीस स्विंडन मेका हॉल सुरू जावन सांजेच्या 4:30 वरां. तियात्रा नाव किती गो सूर्या चोंद्री आणि नखेत्रा